महार गावाबाहेर ढोर फाडत बसला असता, चांभार कातड सोलत बसला असता, कुंभार चिखल तुडवत बसला असता, मातंग डफली वाजवत बसला असता, दारोदारी फिरला असता, कुणबी फक्त शेताचंच काम करत बसला असता, लोहार फक्त भत्ता फुकत बसला असता, वडर फक्त डुकराच्या मागे धापा टाकत फिरला असता, माळी फुलाच ओळीत बसला असता आणि सुतार दरवाजे करीत बसला असता, कोळी मासेमारीच करत राहिला असता, गारुडी सापा पुढे पुंगी वाजवत बसला असता, पथराट पाटे वरवंटे बनवत दररोज भटकला असता आणि धनगर मेंढ्या पाळत बसला असता आणि आदिवासी जंगलात शिकारी करत बसला असता. यांच्या गुलामीतून मुक्त करणाऱ्या महामानवाचं नाव आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे समजून घ्या की आपण जे आज स्वतंत्र आहे ना, जे संविधान आहे की नाही, तुम्ही जे कलमा लावतात की नाही, आम्हाला यांनी मारलं याच्यावर एवढी कलम ठोका,